Hello everyone, you are watching RDX Quartz News Bulletin with me Dipali Naik. To begin with, let's take a look at the headlines. Anchor Municipality placed its demands before the 14th Finance Commission. Get Well Soon Group and Bharatiya Bhasha Manch threatens to stage agitations if financial aid to English medium schools is not stopped. And history lovers wish to include bravery of Dipachi Rani in the syllabus. Now the news in detail. Councillors of Panjim Municipal Council along with Chief Minister Manohar Parrikar met the 14th Finance Commission. Panjim Municipality submitted a requisition to the Finance Commission seeking funds for development of city of Panjim. The requisition consisted demands like rupees 100 crore for dry waste management plant, 150 crore for street lighting and beach development and cleanliness, and 90 crore towards salary for the municipality staff. Yashwant Parab reports from Panjim for RDX Goa. Very happy and pleased to announce that for the first time, the Corporation City of Panjim was called by the 14th Finance Commission to place on records our problems and difficulties and what the corporate city of Panjim requires. In the past, nobody represented it, no representation was given. I personally, the Chief Minister introduced me to the Chairman, Mr. Reddy, and I give to all the five members whatever this I have given to you, my representation to them. I have also given to the chairman volume 1 and volume 2 book written by Mr. Vasco Pino, who stays in Altin, about the Panjim city right from the inception. And I told the chairman, sir, I am presenting you these two books on Panjim city. It will be easy for you to understand what was Panjim and what I have written to you, what you require. Then the meeting was called and I was the first person as the mayor who was asked to speak from different heads. I am not saying that they will give me all 800 crores, but whatever they give, they will send it to the state government, and the state government will be responsible to give the funds to the CCP. I have informed them that we have not been getting the salaries for our staff, no grants are coming. We are not getting any form of grants from the government. And they were shocked. I have done this in the interest of the citizens of Panjim. Get Well Soon Group and Bharatiya Bhasha Manch have opposed the government's decision on MOI. The alliance have also threatened to stage agitations if government do not revoke its decision of giving financial aids to the English medium schools. Sanjay Manoli reports from Panjim for RDX Goa. तरणाटे अजून या मुद्द्याचेर ठाम असा की या 130 शाळांक हे अनुदान चालू असा ते बंद जावपाक जाय. या सरकारान कन्सल्टेटीव कमिटी सल्लागार समिती नेमली. या सल्लागार समितीन मेजॉरिटीन सांगले की शिक्षण, माध्यमीक शिक्षण हे मायभाशेंतल्यान आसपाक जाय. आमचे कडेन कसलेय वैयक्तीक बदल आमकां मुद्दो म्हत्व आशिल्लो, तो पर्रीकर आसूं किंवा कोण कोणूय आसूं, मुद्द्या कडेन आमचे कडेन फकाणां करूं नाका आनी आमचो अंत पळोवं नाका. बस खातीर एक विश्वास दवरून रावले आमी, पूण ताणें आमचो विश्वासघात केला पर्रीकरान. 112 135 सरकारी अनुदानीत कोंकणी मुळावे शाळांत 39,153 भुरगे शिकता. सरकाराचे फिगर्स कॅबिनेट नोटांतले. 40 सरकारी अनुदानीत मराठी मुळावे शाळांत 8,062 भुरगे आनी 139 खाजगी इंग्लीश मुळावे शाळांत 21,472 भुरगे. हे फिगर्स कॅबिनेट नोटाचे पेज नंबर 2 आसात. हाजो अर्थ सामको सरळ. दर कोंकणी इश्कोला फाटल्यान दर कोंकणी इश्कोलांत सरासरी 223 भुरगे
दर मराठी इस्कॉला फाटल्यान सरासरी 201 भुरगे आणि दर इंग्लिश इस्कॉला फाटल्यान सरासरी 154 भुरगे. आता सरकारी ज्यो शाळा असतात मुळावी शाळा हातून एनरोलमेंट कमी असतात. Hundreds of historians while attending a function on Nanu's Fort to mark the celebration of Republic Day expressed the wish to include the history of brave freedom fighter Dipaji Rani in the syllabus so that the new generations are made aware of his bravery and sacrifice. Around 200 history lovers participated in the celebrations. Vinod Mehta reports from Pernem for RDX Goa. Ya divshi 1852 ya divshi je kranti che parva क्रांतीवीर दीपाजी राणेने सुरू केले होते त्याचा साक्षीदार म्हणजे नाणूस किल्ला. आज अनेक लोकांना या गोष्टीचा विसर पडलेला आहे. ही गोष्ट आहे ती युवा पिढीपर्यंत पोहोचावी आणि त्याचं पुन्हा पुन्हा पुनरावलोकन व्हावं या नाणूस किल्ल्या संदर्भात नाणूस किल्ल्याचं संवर्धन करावं, पर्यटनदृष्ट्या संवर्धन करावं. या ठिकाणी बोटिंगसारखं पर्यटनदृष्ट्या जे एक उत्तम एक प्रकार या ठिकाणी होऊ शकतो तो करावा. त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी पर्यटनाला देखील चालना मिळेल, रोजगाराला चालना मिळेल. तसंच वाळपई फोंडा मार्गाला क्रांतीवीर दीपाजी राणे यांचं नाव देण्यात यावं असं ते निवेदन आहे. आणि हे निवेदन मुख्यमंत्री वाळपई म्युन्सिपाल्टी तसेच आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यापर्यंत जाणार आहे. आणि या सगळ्यासाठी आपल्याला दबाव गट उभा करावा लागणार आहे येणाऱ्या कालावधीमध्ये. आणि एक सुनियोजित पद्धतीने हे आपल्याला आंदोलन पुढे न्यावं लागणार आहे. बाजी राण्यान ज्यांना किल्लो हो पोर्तुगीजावर झगडून घेतलो, आज आमका कोणा झगडपाची गरज ना. सत्तरी फाटल्यान उरली किंवा सत्तरी फाटल्यान दवरली कोणी हो पहिली तुमच्या क्वेश्चन मग पहिली तकली नाडात. दीपाजी राणे सारखो जो बंड केलो पोर्तुगीजांनी धावणून घातले त्याचे आज अस्तित्व एका राण्यानं टिकवून दोरू शकलो ना ही मोठी आमची दुर्दैवाची बाब. मताचे राजकारण जाता सगळे जाता, प्रत्येक गावात त्यांनी दोन देवळा बांधल्या दुसरं चार बांधतं. त्याका लागून किल्लो बांधप मकायसाना व्हडली गोष्ट आहा म्हण किल्ल्याची. त्यांना सगळ्यांनी हातभार लावून जी आम्ही भाषणानं ठोकल्या ते भाषणाचे रूपांतर आम्ही किल्ल्यान कसे करूया किंवा त्याची स्मृती तो उदाव आहात तो आम्ही कसं टिकवून दोरूया हेजेर सगळ्यांनी आम्ही विचार करपाची. सगळ्यांनी विचार करून जाऊ आणि तो टिकवून दोरपाचे काम आमच्या हातीन असा. मोर न्यूज विल फॉलो आफ्टर अ शॉर्ट कमर्शियल ब्रेक. जी फुलां काल देवाच्या पायाकडे आशिल्ली त्या फुलांनी आज तू त्याच देवाची भुई वाटता. उदकान उडयले प्लास्टिक आमच्यो दर्या देगो पळय कितले बुरश्यो करता. And the Goa Non-Biodegradable Garbage Control Act 1996. Littering of public places with garbage shall be punished with imprisonment for a term of which may extend to a month or with fine which may extend to Rs. 5000 or with both. Persons in possession of unlabeled and or plastic carry bags less than 40 microns shall be prosecuted under Environment Protection Act 1986. Presenting Goa's biggest family restaurant and bar. A well-defined ambiance that suits every age. Serving authentic Goan and Mudge cuisine. A perfect place to celebrate every remarkable moment. Your all-time hunger satisfied here. Casa Bosle, above Cafe Bosle, near National Theatre, Panaji, Goa. Lucky Enterprises, wholesale and retail shop. Designer sarees, designer salwar kameez, salwar suits, kurti, leggings,
Nighty and Cotton Collection. Shop number 1 and 2, Sweet Home Symphony, near New Railway Bridge, Marka, Goa. Contact 9158057860, 9673497222. Lucky Enterprises. Hey, why are you so gloomy? Are you getting mad to locate what to give to my parents? I had to give my insurance premium this month, so the budget is also limited. No problem, dear. You're probably not following the newspapers. Why? What happened? What's special in the newspaper? It's emotions, emotions and only emotion. An exclusive new brand store with all imported gift items, glassware, novelties, home decor, etc. First time in Goa. You get 10% discount on any purchase. Get an assured suit length or kitchenware on any purchase over rupees 2000 only. You get a complimentary dining voucher for 2 packs worth rupees 1000. Don't you feel it's one-stop location for all your needs? Can you take me there now only? Let's go. Correctly said, it's the first time in Goa. Just unbelievable and awesome. सोबीत दिसचे असे कोणाक दिसना. भांगार सोबीत काय वाढयता. भांगार आणि रुपया वस्ती खातीर साळकार ज्वेलर्स कदम बस स्टँड पणजे. भांगार म्हारग झाला? येऊ नाकात. गोल्ड प्लेटेड कांकणा पाटली पिचोडी तोडे घ्या. वैभव ज्वेलर्स साळकार ज्वेलर्सचा सामकार कदम बस स्टँड पणजे. हंगा क्रिस्टल माळो आणि हैदराबादी मोतिया मेळटा. एकदा येयात आणि धादोशी जायात. साळकार ज्वेलर्स. धुंद चांदण्या रात्री रोमांच रोम अनगात्री लाघवी तुझे स्मित छेडती नवे गीत चंद्रगीत चंद्रगीत चंद्रगीत. या माझ्या स्वप्न महाली क्षणरंगले मन दंगले जादू तुझ्या स्पर्शाची मी प्रेम रंगी रंगले उमलली नवी एक प्रीत चंद्रगीत चंद्रगीत चंद्रगीत. आतिथ्य आणि स्मित म्हणजेच हॉटेल चंद्रगीत. आरामदायी प्रशस्त एअर कंडिशन खोल्या केबल टीव्ही शॉवरची सोय. मध्यवर्ती ठिकाण पणजी म्हापसा महामार्गावर परवरी गोवा येथे. वेलकम बॅक. वाळपय जर्नलिस्ट असोसिएशन हॅव कंडेम्ड द बिहेवियर ऑफ मामलेदार शमा अरोंदीकर ऑफ इन्सल्टिंग अ जर्नलिस्ट. इट कुड बी रिकॉल दॅट डेप्युटी चीफ मिनिस्टर फ्रान्सिस डिसोझा हॅड पेड अ सरप्राईज व्हिजिट टू द ऑफिस ऑफ मामलेदार ॲट वाळपय अँड हॅड टेकन स्टॉक ऑफ द सिच्युएशन. This news had flashed in all the newspapers. Frustrated over this, the Mamledar of Walpur, Shama Arondekar, insulted Dasharath Mandrekar. The Walpur Journalist Association have condemned such behavior of the Mamledar. दोन आठवड्यापूर्वी वाळपय मामलेदार संदर्भात जे लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे तक्रारी जे असतात त्या तक्रारीच्या अनुषंगाने डेप्युटी सीएमान हंगा व्हिजिट दिली आणि ती व्हिजिट देऊन त्यांच्याकडे आम्ही ज्यांना उलयले आणि त्यांनी जे सांगले आमकां एकंदर तक्रारी संदर्भात
किंवा भेट झाल्यानंतर जे त्यांनी एकंदर पाहणी केली, जे त्यांना लूप सोल किंवा जो त्यांना अडचणी दिसल्या त्या आमच्या पत्रकाराकडे सांगल्यानंतर आम्ही जे पत्रकार जे सगळ्या पेपरांनी बातमी छापल्या त्या बातम्यांचे रिएक्शन म्हणून ज्या दिसा जी वाळपय मामलेदार क्षमा आरोंदेकर जी पूर्ण वेळ हंगासर मामलेदार म्हणून काम पळयता ती आठवडोभर रजेर असताना सुद्धा ज्या वर्तमानपत्रांनी ज्यो बातम्यो येल्यो त्या बातम्यांचे बेश्टेच एक वेगळेच भूत आंगाचेर घेतले आणि आयज आम्ही जेव्हा तिका मेळपाक येयले आणि त्याच्या पहिली आमचे एक रिपोर्टर आमचे दशरथ मांद्रेकर यांच्याशी त्यांनी जी ज्या पद्धतीन एकंदर बातमी संदर्भात त्याच्याकडे विचारणा केली ती पद्धत एकदम चुकीची. तिका अधिकार असा काय किती रिपोर्टर आपण आपल्या कार्यालयात अशा संदर्भाचे संभाषण करपाक त्यांना अधिकार असा काय किती या संदर्भाची शहनिशा करपाक आम्ही जेव्हा आयज येयले. पण ते आम्ही येऊन त्यांच्याकडे जे संवाद साधलो त्या संवादात तिने जी भाषा वापरली ते अधिकाराक खंयच्याच अधिकाराक अजिबात शोभाना असे आमचे प्रामाणिक मत असा. जेव्हा ती अनुपस्थित असा आणि त्या संदर्भात ज्यो बातम्या येल्या तिका विचारपाक अधिकारच ना गरजच ना. पण तिने आम्ही जेव्हा तिका विचारले ह्या संदर्भात त्यांना ती एकदम ती आबूज झाली आणि जे पद्धतीने ती भाषा वापरपाक लागली तुम्ही चला उडत गेले तुमका जाय ते तुम्ही बरया फटींग तुम्ही बरयता ही पद्धत बरोबर काय किती. म्हणून आज सगळे 70 पत्रकार संघाचे जे आमचे मेंबर जे असा 12-13 मेंबर जे आहात ते सगळे मेंबर हंगासर येऊन आम्ही मामलेदारचा निषेध करता आणि तिका एक आव्हानही करता की अशा तऱ्हेची भाषा अधिकाऱ्याक शोभाना आणि अशा तऱ्हेची भाषा तिने एपडे वापरपचे न्हू. हेतूसून निष्पन्न एकच झाले की जे पद्धतीने आमका डेप्युटी चेअरमन सांगले ते पद्धतीने आम्ही पेपरात मांडले. आता एकंदर मामलेदार आमच्याकडे जे उलयले त्याच्यामधून असे निष्कर्ष जाता की डेप्युटी सीएम फडी उलयता का किती. एकंदर तिचे जर संवाद पळयलो जाल्यार आमकां पूर्ण असे पूर्ण मान्य करचे पडटले की डेप्युटी सीएम फटींग उलयता म्हणून. आमकां खबर ना कोण फटींग उलयता पूण जेन्ना डेप्युटी सीएमान आमकां जे कितें सांगले तेच फक्त पेपरान आयले. खंयच्याय दबावाक बळी पडचे ना आणि बळी पडपाची गरज ना कित्याक आमी जे पत्रकार म्हणून जे लेखन जेन्ना हातीन पेन घेतलेले आहात ते आमी समाजा खातीर घेतलेले आसा. आमच्या वैयक्तीक स्वार्थाक किंवा पत्रकारांच्या स्वार्थाक आमी अजिबात घेऊ ना. म्हणून परत एकदा मामलेदाराक विनंती करता की तेणी कृपया अशे तरेची भाषा पत्रकारात कडेन हो फाल्यां सर्वसामान्य मनीस ज्याका आयज समाजान किंमत आसा तो पंच असो सरपंच असो काउन्सिल असो नगराध्यक्ष असो कोणी असो समाजान जो प्रत्येक व्यक्ती जो काम करता त्याका स्वाभिमान असा. ह्या स्वाभिमानाक खंय तरी एक हे जर नुकसान जर पडत जाल्यार तो मनीस वगी रावचो ना. म्हणून परत एकदा कळकळीची विनंती करता की तिने अशे तरेचे वक्तव्य कृपया करचे न्हू तिने आणि आपले व्यवस्थित टायमार येऊन जे सर्वसामान्य जे कामां जी आहात ती व्यवस्थित करची इतकी आमची अपेक्षा. मार्ग अभियान ऑफ कुंकॉलिम विल बी सेलिब्रेटिंग द मार्टियर्स डे विथ द नेम गांधी इन गोवा. The said function will be inaugurated at the hands of Governor Bharat Veer Vanchu, informed the convener of Marg Abhiyan, Gurunath Kelekar. Mandar Naik reports from Marga for RDX Goa. साडे 12 वरांचेर येतले ते हांगा. ते आयले की दोन प्रदर्शनां आसात पुस्तकाचे प्रदर्शन फोटोचे प्रदर्शन तेजे उक्तावण करतले आणि चरख्याचेर गांधी म्हणून एक सीन तयार केलो आसा. हो सीन एका कैद्यान संदीप कळंगुटकार नांवाच्या एका कैद्यान केल्लो आसा. ताजे अप्रूप अशें की गांधी प्रत्यक्षात सूत काढता ते दिसतले आणि हे एक मोठे आकर्षण जातले अशी आशा. काँग्रेस स्पोक्सपर्सन जितेंद्र देशप्रभू अलेज दॅट बीजेपी इज मेकिंग यूज ऑफ JSIDC फॉर रेजिंग फंड्स फॉर पार्टी. देर इज नो नीड फॉर अ थर्ड ब्रिज ऑन मांडवी रिव्हर एट प्रेझेंट. बीजेपी इज ट्राईंग टू मेक मनी आउट ऑफ दिस प्रोजेक्ट फॉर द अपकमिंग लोकसभा इलेक्शन्स, अलेज देशप्रभू. द काँग्रेस पार्टी accuses the government that they are using the JSIDC as a milking cow, and all the projects which are now going to be undertaken under the JSIDC banner does not match the economic parameters. The Speaker of the Goa Legislature has come under a cloud which, in the opinion of the party, in the opinion of the Congress party, the Speaker of the Goa Legislature party has been accused
of acquiring huge amount of money for the purchase of 500 square meters plot at Porori. He has shown a gross income of 2.76 lakhs, while his wife, who is a teacher, has shown an income of 5.87 lakhs. There is no record of any advances made to him from any known sources. Let's take a short commercial break. Keep watching RDX Goa. Established in 1974, the Pride of Goa, Hotel Fidalgo, situated in the heart of Panjim City on 18 June Road, offers four-star luxury. Live in style at lavishly designed rooms at affordable rates. 103 elegant rooms with the Fidalgo food enclave. Well-equipped venues for banquets and conferences with 6 halls to choose from. Escape from hectic schedules and pamper yourself at the health spa. Combining business with pleasure, Hotel Fidalgo. कसलाही समारंभ असो वा कसलाही सोहळा असो, सगळ्यांची एकच पसंत संजय फॅशन सेंटर. रेडीमेड सूट, शेरवानी, कुर्तास आणि लग्न सोहळ्याचे कपडे तुमच्या गरजेप्रमाणे आम्ही ऑर्डर घेतात. संजय फॅशन सेंटर, सिंडिकेट बँके लागे बेती. सलोनी लेडीज वेअर, अ न्यू एक्सटेन्शन स्टोर ऑफ संजय फॅशन सेंटर, स्पेशलिस्ट इन कुर्ती, जीन्स, ड्रेस मटेरियल अँड इनर वेअर. नेक्स्ट टू पोलीस आउटपोस्ट बेतीम, बारदेस गोवा. कॉन्टॅक्ट 7773927152. Mallikarjun Caterers. We accept soft drinks, ice creams, veg and non-veg buffet orders for weddings, birthdays and other occasions. We also undertake pandal and stage decorations with lightings. Contact Anand Bandekar, Pansulem, Concon, Goa. Phone number 3130178, 9823524014 or 9405166141. Mallikarjun Caterer. Link Point Advertising, Communication, Designing. Offers for audio visual production support, advertisement, films, corporate profile, documentary, weddings, conference recordings, audio recordings and dubbing, making of features and short films, shooting equipment hire. Call 9850089429. 7507390960. हाँ सांभाळतो ना झाल्यार कोण सांभाळतलो. गोयची सोबी काय कोण वावतलो. माती लागता माझी माय माका तिची आपुलबाय. कुडीन येताना देवाक सांगलेले तिका राखतलो. कुडीन येताना देवाक सांगलेले तिका राखतलो. हांव सांभाळचो ना जाल्यार कोण सांभाळतलो. आमच्या भोंवतणी एकठांय जावपी गार्बेजी आनी कोणूच न्हय, आमीच रिस्पॉन्सिबल आसतात. नितळसाणीन रावप हो आमचो अधिकार असा, पण त्याच बरोबर ती आमची गरज आणि जबाबदारी असा. हांव सांभाळचो ना जाल्यार कोण सांभाळतलो. राखपा गोयची सोबीत काय कोण वावरतलो. ही माती लागता मोजी माय माका तिची आपुलबाय. कुडीन येताना देवाक सांगलेले तिका राखतलो. देवा
After a grand opening ceremony and 12 days sporting extravaganza that produced thrills and spills, the Lusophonia Games Goa 2014 concluded with a closing ceremony at Pandit Jawaharlal Nehru Stadium, Fathoda, Margao. The Chief Minister, Secretary General of ECOLOP, Sports Minister and President of Goa Olympics Committee addressed the gathering. RDX Goa Bureau Report. Before we wind up, here is the recap of the headlines. Panjim Municipality placed its demands before the 14th Finance Commission. Get Well Soon Group and Bharatiya Bhasha Manch threatens to stage agitations if financial aid to English medium schools is not stopped. And history lovers wish to include bravery of Dipachi Rani in the syllabus. Today's news bulletin ends here. To follow the recent news and activities, keep watching RDX Goa. You can also watch the news on www.rdxgoa.com as well as on YouTube. You can also follow us on Facebook and Twitter. Goodbye.